Hello everyone, welcome to Marathi channel. आईचे स्वरचिन्ह असलेले शब्द. सैर, कैद, पैल, महिना, सैल, बैठक, वैताग, हैरान, कैलास, भैरव, मैदान, वैरण, कैरी, सैनिक, बैलगाडी, कैची, कैदी, शैली, कैवारी, कैकेयी, वगैरे, खैरात, ऐसपैस, तैनात, थैमान, दैनिक, पैठणी, पैठण, पैजार, पैदास, पैरण, फैलाव, बैरागी, बैदूर, वैरान. आमच्या आर्किड चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलला हिट करा म्हणजे आमचे व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.